Hello, good morning to all of you, my dear friends. In this video lecture, we are going to see what is meant by angle of friction, what is meant by the cone of friction, and what is meant by the angle of repose. Okay, these three terms are very important from your exam point of view. So let's start. What is mean by angle of friction? What is mean by the angle of friction? What is the definition of angle of friction? When body is in limiting equilibrium, when body is in limiting equilibrium, at that time what happens? The angle between resultant reaction and normal reaction. What is the angle of friction? Angle of friction is angle between resultant reaction and normal reaction. So let's see what is the resultant reaction and what is the normal reaction. Okay. बघा इथं बाळांनो, मी परत एक ऑब्जेक्ट ड्रॉ करतोय स्टॅटिक इक्विलिब्रियम कंडिशन मधला. समजा हा आपला ऑब्जेक्ट आहे. ऑब्जेक्ट काय करतो? ऑब्विसली डाऊनवर्ड डायरेक्शनला वेट अप्लाय करणार आहे, बरोबर. नॉर्मल रिएक्शन जी आहे या सरफेसची ती वरती असणार आहे आर्यन, बरोबर. समजा अप्लाइड फोर्स पी मी या डायरेक्शनला लावला तर फ्रिक्शन फोर्स कुठं असणार आहे? ऑब्विसली फ्रिक्शन फोर्स ह्या डायरेक्शनला असणार आहे. मग मी काय केलं बघा, considering only normal reaction, considering only normal reaction and friction force, नॉर्मल रिएक्शन आणि फ्रिक्शन फोर्स कन्सिडर करून मी या दोन्हीच्या मधून काय केला, एक रिझल्टंट फाइंड आउट केला. रिझल्टंट कसा फाइंड आउट केला? रिझल्टंट आपल्याला माहिती आहे, कंपोजिशन ऑफ रिझल्टंट मध्ये आपण काय करतोय, समजा दोन फोर्स असतील तर आपण काय करतोय, दोन फोर्स असतील तर दोन्ही फोर्सेसचा काय घेतोय, स्क्वेअर रूट घेतोय. स्क्वेअर रूट होतोय. सेम टू सेम कन्सेप्ट वापरायची आहे की कन्सेप्ट काय आहे बघा, की फ्रिक्शन फोर्स जो आहे, फ्रिक्शन फोर्स एफ आणि नॉर्मल रिएक्शन आर एन तेवढेच कन्सिडर करायचे. आणि कन्सिडरिंग दीज टू फोर्सेस आपण एक काय करतोय, इथं आपण यस नाव देऊया त्याला. यस हा जो यस आहे ना, ते यसला आपण काय म्हणूया, रिझल्टंट रिएक्शन असं म्हणूया. रिझल्टंट रिएक्शन कोणाची? फोर्सची आणि नॉर्मल रिएक्शनची, बरोबर. इथपर्यंत कन्सेप्ट लक्षात आली. आता बघा, व्हॉट इज द अँगल ऑफ फ्रिक्शन? अँगल ऑफ फ्रिक्शन म्हणजे काय बघा, अँगल बिटवीन धिस रिझल्टंट रिएक्शन, अँगल बिटवीन धिस रिझल्टंट रिएक्शन अँड नॉर्मल रिएक्शन. धिस अँगल इज नथिंग बट थीटा. धिस अँगल इज नथिंग बट थीटा अँड थीटा इज नथिंग बट युअर अँगल ऑफ फ्रिक्शन. परत एकदा बघा, अँगल ऑफ फ्रिक्शन म्हणजे काय आहे? दिस इज द अँगल बिटवीन when body is in limiting equilibrium, when body is in limiting equilibrium, the angle between resultant reaction and normal reaction, we call it as a angle of friction. This is the angle of friction. आता बघा, ही जी रिझल्टंट रिएक्शन आहे, यस, रिझल्टंट रिएक्शन आपण फाइंड आउट कशी करणार? यस इज इक्वल टू, फार सोपा आहे, यस इज इक्वल टू काय करूया, एफ स्क्वेअर प्लस आर एन स्क्वेअर. कारण का बघा, आपल्याला माहिती आहे रिझल्टंट आपण फाइंड आउट करताना काय करत होतो, समेशन ऑफ एफ एक्स चा स्क्वेअर करत होतो आणि समेशन ऑफ एफ वाय चा स्क्वेअर करत होतो, बरोबर. इथं हॉरिझॉन्टल फोर्स आपण कन्सिडर कुठला करायचा आहे? हॉरिझॉन्टल फोर्स ऑब्विसली इथं काय आहे, हा आहे फ्रिक्शन फोर्स, आणि व्हर्टिकल फोर्स कोणता आहे? आर एन आहे. त्याच्यामुळं हा जो फॉर्म्युला आहे तो महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर रिझल्टंट रिएक्शन? It is equal to f square square root of f square plus rn square. ओके, क्लिअर झालं का? इथं या डायग्राम मध्ये पण तुम्हाला क्लिअर झाला असेल. रिझल्टंट रिएक्शन आपण कशी काढली बघा. हा जो फ्रिक्शनल फोर्स आहे तो नॉर्मल रिएक्शन इथं असणार आहे. या दोन्हीचे मिळून आपण एक रिझल्टंट फाइंड आउट केला आहे. मग अँगल बिटवीन रिझल्टंट अँड नॉर्मल रिएक्शन, resultant reaction and normal reaction, we call it as a theta, and theta is nothing but your angle of friction. Okay, now what is the cone of friction? Cone of friction पण परत रिलेटेड कशाचा आहे? cone of friction is related to the resultant reaction. बघा, फार सोपा आहे. cone of friction म्हणजे काय, मी इथं ड्रॉ करून दाखवतोय तुम्हाला. cone of friction means what? बघा, मी काय केलं, परत एकदा हा ऑब्जेक्ट ड्रॉ करतोय. हा ऑब्जेक्ट आहे, या सरफेस वरती मी ठेवला. ऑब्विसली वेट डाऊनवर्ड डायरेक्शनला असणार आहे, बरोबर. रिएक्शन जी आहे आपली नॉर्मल रिएक्शन आर एन या डायरेक्शनला असणार आहे. त्याच्यानंतर फ्रिक्शन फोर्स आपण ह्या डायरेक्शनला ड्रॉ करतोय. अप्लाइड फोर्स ऑब्विसली इकडे असणार आहे.
बरोबर. त्याच्यानंतर आर्यन आणि एफ ला मिळून आपण काय करतोय, रिझल्टंट रिॲक्शन एक फाइंड आउट करतोय. रिझल्टंट रिॲक्शन, त्याला आपण नाव काय दिलेलं, यस नाव दिलेलं. आता बघा मी काय करतोय, हा जो ऍक्सिस आहे कुठला, व्हर्टिकल ऍक्सिस आहे आर्यन, हा जो ऍक्सिस आहे तो आपण स्थिर ठेवायचा आहे, कॉन्स्टंट ठेवायचा आहे. आणि हा जो एक्स ऍक्सिस आहे, आता आपल्याला माहिती आहे की हा जो ऍक्सिस आहे तो कोणता आहे, एक्स ऍक्सिस आहे. हा जो ऍक्सिस आहे तो कोणता आहे, वाय ऍक्सिस आहे. मग मी काय केलं बघा, मी काय केलं, हा वाय ऍक्सिस आहे तो कॉन्स्टंट ठेवला आणि फक्त एक्स ऍक्सिस रोटेट केला. एक्स ऍक्सिस काय केला, मी रोटेट केला. रोटेट केल्यानंतर काय होतं, हा जो रिझल्टंट रिॲक्शन आहे, या रिझल्टंट रिॲक्शन मुळे आपल्याला एक कोन मिळतो बघा. रिझल्टंट रिॲक्शन ज्यावेळी आपण एफ फिरवतोय किंवा एक्स ऍक्सिस रोटेट करतोय त्यावेळी काय होतं, एस पण रोटेट होणार आणि रोटेट झाल्यामुळं काय होतं बघा, इथं आपल्याला असा एक कोन मिळतो. इथं आपल्याला असा एक कोन मिळतो. इथं आपल्याला असा एक कोन मिळतो. बरोबर. हा काय आहे, रिझल्टंट रिॲक्शन आहे. हे काय आहे, आर्यन आहे. इथं काय आहे, परत रिझल्टंट रिॲक्शन आहे. हा जो कोन आहे ना, ह्या कोनलाच आपण काय म्हणतोय, कोन ऑफ फ्रिक्शन म्हणतोय. काय म्हणतोय, कोन ऑफ फ्रिक्शन. आता हा जो कोन ऑफ फ्रिक्शन आहे, ह्याचा व्हर्टेक्स अँगल जो आहे, व्हर्टेक्स अँगल म्हणजे कोणता अँगल, हा जो व्हर्टेक्स अँगल आहे, हा व्हर्टेक्स अँगल, हा व्हर्टेक्स अँगल, हा व्हर्टेक्स अँगल ऑब्विसली. आता बघा, अँगल बिटवीन नॉर्मल रिॲक्शन अँड रिझल्टंट रिॲक्शन काय असतो, थिटा असतो. थिटा म्हणजे काय, अँगल ऑफ फ्रिक्शन. इथे एक थिटा तयार होणार, इथे एक थिटा तयार होणार. त्यामुळे व्हर्टेक्स अँगल जो असणार आहे तो किती असणार आहे, ऑब्विसली 2 थिटा असणार आहे. ओके. परत एकदा बघूया आपण, what is the cone of friction. If x axis is rotated about y axis, the resultant reaction S makes cone whose vertex angle is equal to 2 theta. This cone is nothing but cone of friction. फार सोपं, साधं सोपं, सिंपल आहे. समजलं असेल तुम्हाला. नेक्स्ट वन, इथं बघा तुम्हाला कोन ऑफ फ्रिक्शन बघायला मिळेल व्यवस्थितरित्या. ओके. इथं आपल्याला अँगल मिळतो थिटा, इथं पण अँगल आपल्याला मिळतो थिटा. त्यामुळे अपेक्स अँगल हा टोटल किती असणार आहे, थिटा प्लस थिटा, इट इज इक्वल टू 2 थिटा. ओके. नेक्स्ट वन, relation between angle of friction and coefficient of friction. We have to find out the relation between angle of friction, हा जो angle of friction आहे तो, and coefficient of friction, दोन्हीतलं जे रिलेशन आहे ते रिलेशन आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. रिलेशन कसं फाइंड आउट करायचं बघा, फार सोपं आहे. परत एकदा मी ड्रॉ करतोय. समजा इथं परत ऑब्जेक्ट आहे, सेम टू सेम. प्रत्येक वेळी आपल्याला एकच डायग्राम ड्रॉ करावी लागते जेणेकरून कन्सेप्ट समजले जातील. हा डब्ल्यू वेट आहे, इथं काय आहे, नॉर्मल रिॲक्शन आर्यन आहे, इथं काय असणार आहे, फ्रिक्शन फोर्स एफ आहे, इकडे काय आहे, अप्लाइड फोर्स पी आहे. बरोबर. त्याच्यानंतर बघा मी काय केलं, असा एक रेक्टँग्युलर सेक्शन ड्रॉ करून घेतला, रेक्टँग्युलर पार्ट ड्रॉ करून घेतला. आपले रिझल्टंट रिॲक्शन जे येणार आहे ते रिझल्टंट रिॲक्शन कशी येणार आहे, इथं येणार आहे. दिस इज युअर रिझल्टंट रिॲक्शन. यस. ओके. इथं कुठला अँगल असतो आपल्याला माहिती आहे, हा अँगल आहे थिटा. यालाच आपण काय म्हणतोय, अँगल ऑफ फ्रिक्शन. बरोबर. मग बघा आता काय करायला लागतंय आपल्याला, लागणार आहे बघा आपल्याला, जर मी टॅन थिटा जर फाइंड आउट केला, टॅन थिटा जर मी फाइंड आउट केला, व्हॉट इज द टॅन थिटा. इथं जर तुम्ही व्यवस्थित बघितलं, टॅन थिटा, टॅन म्हणजे काय रे, आपल्याला माहिती आहे टॅन थिटा म्हणजे अपोजिट साइड. अपोजिट साइड म्हणजे ही साइड. बरोबर. अपोजिट साइड म्हणजे ही साइड. ही साइड म्हणजेच काय आहे, एफ आहे. कारण का हा रेक्टँग्युलर आहे, ही लेंथ बरोबर ही लेंथ असणार आहे. त्यामुळे हा काय असणार आहे, एफ असणार आहे. बरोबर. डिवायडेड बाय ऍडजसंट साइड. बरोबर. व्हॉट इज द ऍडजसंट साइड, ऍडजसंट साइड इज आर. ऍडजसंट साइड इज आर. म्हणजेच काय बघा, टॅन थिटा बरोबर काय आपल्याला मिळालं, एफ अपॉन आर मिळालेला आहे, एफ अपॉन आर मिळालेला आहे. बरोबर. मग बाळांनो बघा, मी ज्यावेळी कोएफिशियंट ऑफ फ्रिक्शन तुम्हाला कन्सेप्ट सांगितलेली होती, कोएफिशियंट ऑफ फ्रिक्शन, दिस म्यू इज इक्वल टू एफ अपॉन आर. जर तुम्हाला माहिती नसेल तर मागचं लेक्चर काढून बघा. म्यू इज इक्वल टू काय आहे, एफ अपॉन आर आहे, एफ अपॉन आर आहे. बरोबर आहे. पुट दिस व्हॅल्यू ऑफ म्यू इनटू धिस इक्वेशन. आपल्याला काय मिळतं बघा, tan of theta is equal to mu. This is the relation between
कोएफिशियंट ऑफ फ्रिक्शन अँड अँगल ऑफ फ्रिक्शन टॅन थिटा इज इक्वल टू म्यू. ओके, इथं बघा तुम्हाला दिसेल टॅन थिटा इज इक्वल टू एफ अपॉन आर, टॅन थिटा इज इक्वल टू म्यू. हे जे रिलेशन आहे ना, हे रिलेशन फार महत्वाचं आहे. टॅन थिटा इज इक्वल टू म्यू. नाउ नेक्स्ट स्टेप, अँगल ऑफ रिपोज. ही कन्सेप्ट फार महत्वाची आहे. व्हॉट इज मीन बाय द अँगल ऑफ रिपोज? It is the angle made by inclined plane with the horizontal when body placed on it is just on the point of moving down due to its own weight. म्हणजे काय बघा, अँगल ऑफ रिपोज म्हणजे काय? असा अँगल की जो आपण हॉरिझॉन्टल प्लेनशी करतोय, आणि त्या हॉरिझॉन्टल प्लेनशी केल्यानंतर तो जो इन्क्लाइन्ड प्लेन आपल्याला मिळणार आहे, त्या इन्क्लाइन्ड प्लेन वरती समजा आपण एखादा ऑब्जेक्ट ठेवला, तर तो ऑब्जेक्ट त्याच्या स्वतःच्या वेट मुळे काय करायला पाहिजे? खाली खाली घरंगळत जायला पाहिजे. ओके, इथं तुम्हाला दिसत असेल बघा, अँगल ऑफ रिपोज म्हणजे काय? इथं हॉरिझॉन्टल सरफेस कोणता आहे? हा झाला हॉरिझॉन्टल सरफेस, बरोबर. हा झाला कुठला सरफेस? इन्क्लाइन्ड सरफेस. हा जो आहे तो इन्क्लाइन्ड सरफेस आहे. आता अँगल ऑफ रिपोज म्हणजे काय? अँगल ऑफ रिपोज म्हणजे हॉरिझॉन्टल सरफेस आणि इन्क्लाइन्ड सरफेस मधला अँगल. कधीचा अँगल? ज्यावेळी आपण त्याच्यावरती एखादी बॉडी रेस्ट ठेवू, त्यावेळी बॉडी काय व्हायला पाहिजे? ही जी बॉडी आहे ना, ती बॉडी स्वतःहून डाऊनवर्ड डायरेक्शनला मूव्ह व्हायला पाहिजे. त्यावेळेचा जो अँगल आहे ना, त्याला आपण अँगल ऑफ रिपोज असं म्हणतोय, बरोबर. अँगल ऑफ रिपोज म्हणजे काय? इट इज द अँगल बिटवीन इन्क्लाइन्ड प्लेन with horizontal when the body placed on it is just on the point of moving downward due to its own weight. फार महत्वाचा आहे अँगल ऑफ रिपोज. अँगल ऑफ रिपोज जो आहे तो आपण थिटा न दाखवता अल्फा या अक्षरानं दाखवतोय, बरोबर. अल्फा या अक्षरानं आपण दाखवतोय. नेक्स्ट बघा, इथं तुम्हाला अँगल ऑफ रिपोजचे व्यवस्थित चांगले एक्झाम्पल दिसत असतील. इथं बघा, इथं हा जो स्लोप आहे ना, हॉरिझॉन्टलशी केलेला स्लोप, तिथं काय होणार आहे बघा, ज्यावेळी इथं एखादा तुकडा म्हणजे डोंगराचा वगैरे तुटून पडतो, त्यावेळी तो घरंगळत कधी जाणार आहे? ज्यावेळी अँगल ऑफ रिपोज इथं तयार होणार आहे. इथं बघा, इथं अँगल ऑफ रिपोज ज्यावेळी तयार होणार आहे, त्याच वेळी तो डाऊनवर्ड डायरेक्शनला घरंगळत जाणार आहे, बरोबर. जोपर्यंत त्याला परफेक्ट अँगल ऑफ रिपोज मिळत नाही, तोपर्यंत तो खाली घरंगळत जाणार नाही. सेम टू सेम इथं बघा, आपल्याला माहिती आहे, आपण ज्यावेळी अशा पद्धतीचा शेप तयार करतो धान्याचा, त्यावेळी बघा इथले छोटे छोटे जे धान्य आहे किंवा त्या ज्या बिया आहेत किंवा ती जी ज्वारी आहे ती घरंगळत जाते. ती घरंगळत कधी जाते? ज्यावेळी तिथं अँगल ऑफ रिपोज तयार होणार आहे ना, त्याच वेळी ती घरंगळत जाणार आहे. ओके, next thing is relation between angle of repose, angle of friction and coefficient of friction. बाळांनो लक्षात घ्या, there is a relation between angle of repose alpha, angle of friction theta and coefficient of friction. काय आहे? this mu is equal to coefficient of friction mu is equal to tan theta. tan theta म्हणजे काय रे? angle of friction. आणि टॅन अल्फा म्हणजे काय? अँगल ऑफ रिपोज. लक्षात ठेवा, म्यू इज इक्वल टू टॅन थिटा इज इक्वल टू टॅन अल्फा. हे जे रिलेशन आहे ते फार म्हणजे फार महत्वाचं आहे. प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना प्रत्येक वेळी तुम्हाला हे जे रिलेशन आहे ते वापरावं लागणार आहे. व्हॉट इज रिलेशन कोएफिशियंट ऑफ फ्रिक्शन इज इक्वल टू टॅन थिटा, इट इज इक्वल टू टॅन अल्फा, वेअर थिटा इज इक्वल टू अँगल ऑफ फ्रिक्शन अँड अल्फा इज इक्वल टू अँगल ऑफ रिपोज. क्लिअर झालं का इथपर्यंत सगळ्यांना? त्याच्यावरून आपल्याला असं कळतं की थिटा इज इक्वल टू अल्फा. थिटा इज इक्वल टू अल्फा म्हणजे काय? अँगल ऑफ रिपोज जो आहे आणि अँगल ऑफ फ्रिक्शन जो आहे ते काय आहेत? इक्वल आहेत. अँगल ऑफ रिपोज आणि अँगल ऑफ फ्रिक्शन हे काय आहेत? इक्वल आहेत. कधी? ज्यावेळी तिथं बॉडी लिमिटिंग इक्विलिब्रियम स्टेटला असेल त्यावेळी, बरोबर. इथपर्यंत लक्षात आलं असेल सगळ्यांच्या? इथं आपण थांबतोय. नेक्स्ट व्हिडिओ मध्ये आपण डायरेक्टली प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला घेऊयात. ओके.
Thank you very much.